काल याच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर संध्याकाळी जयंतराव पाटलांनी चर्चा केलेली होती, परंतु आज साहेबांचं ऑपरेशन असल्यामुळे साहेब म्हणले की तुम्ही सगळेजण एकत्र बसा, तुम्ही चर्चा करा आणि मग नंतर ऑपरेशन झाल्यानंतर पवारसाहेब वेळ देतील त्यावेळेस त्याला फायनल अंतिम स्वरूप द्यायचं असं आमचं मीटिंगमध्ये ठरलं. कुठल्या पद्धतीनं? कुठली आंदोलन? का आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पहिल्यापासून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढं जाणारी पार्टी आहे. पुरोगामी विचार हा नेहमीच पवारसाहेबांनी जसं त्यांनी राजकीय जीवनाला सुरुवात केली तेव्हापासून यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा बाकीचे सगळे मान्यवर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या विचारांनीच आम्ही पुढं जाण्याचं काम करत असतो. आमच्या पक्षामध्ये सर्व जाती धर्माला न्याय मिळाला पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे, घटना कायदा नियमांनी देश आणि राज्य चाललं पाहिजे अशा मताची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. त्याच्यात सगळेच 18 पगड जाती येतात, 12 बलुते येतात, सगळेच येतात. त्याच्यामुळं ते जो काही बाऊ करतात त्याला काडीचा अर्थ नाही. आम्ही पण अनेक वर्ष राज्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिले आणि महाराष्ट्राने पण पाहिलेलं आहे की नेहमी साहेबांनी आजपर्यंत इथं महाविकास आघाडीचं सरकार असो, आघाडीचं सरकार असो, पवारसाहेब सेंट्रलमध्ये काम करत असो, ज्या वेळेस ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका अतिशय स्पष्टपणे जनतेच्या समोर ठेवण्याचं काम हे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत करण्यात येत आहे. आता ह्याच्याच कुठंतरी पोटात दुखत असेल कदाचित सत्ताधारी पक्षांच्या, म्हणून ते असा काहीतरी वेगळा अपप्रचार गैरप्रचार करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. त्याच्याशी आमचा दुरान्वय पण संबंध नाही. आम्ही आमची भूमिकेनंच पुढं जाणार. हो का, आपल्या नागरिकांच्या मध्ये कुठल्याही बाबतीमध्ये जर चुकीचं घडलेलं असेल तर त्यांच्यावर ॲक्शन घेतली गेली पाहिजे, परंतु सत्ताधारी पक्षाचा आणि असणाऱ्या उगीचच विरोधकांना त्रास देण्याच्या करता जर कुणाला तरी गोवण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर तो कुणीही सहन करणार नाही. तुम्हाला आठवत असेल मागं असंच आमचे सहकारी माजी मंत्री विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाडांच्यावर 2 गुन्हे तिथं दाखल केले गेलेले होते आणि त्याच्यातनं अतिशय त्रासून त्यांनी फार राजीनामा देण्याची भूमिका घेतलेली होती. परंतु नंतर पवारसाहेबांनी त्यांना समजावून सांगितलं, मी भेटायला गेलो, जयंत पाटील साहेब भेटायला गेले आणि त्याच्यातून आम्ही मार्ग काढला. वास्तविक जर चुका असतील कुणाच्याही, माझी असू द्या नाहीतर इतर कुणाची असू द्या, त्याच्याबद्दल कारवाई करायला दुमत असायचं कुणाचंच कारण नाही. पण मुद्दाम उभाड रचून कुणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, XYZला उभं करून तू काहीतरी कुणाच्या तरी विरोधामध्ये केस दे आणि मग आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू, ही महाराष्ट्राची परंपरा नाही. आम्ही तर 99 ते 2014 आणि 2019 ते 2022 अशा प्रकारे जवळपास 15 आणि 17.5 वर्ष सरकारमध्ये काम करत होतो. आमच्याही काळामध्ये समोर विरोधी पक्ष होता, त्यावेळेस आम्ही अशा प्रकारचा प्रयत्न कदापिही केलेला नाही. त्यावेळी ह्या रस्त्याने जाण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता हे सगळं बारकाईनं बघत असते आणि आम्ही हे सहन करणार नाही. जर जाणीवपूर्वक कुणाला गोवण्याचा प्रयत्न, अडकवण्याचा प्रयत्न, त्रास देण्याचा प्रयत्न, राजकीय आपले विरोधक आहेत म्हणून त्यांना संपवण्याचा प्रयत्न हा जर कोणी करू पाहत असेल तर हे महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पण कदापि ते सहन करणार नाही. अमोल कोल्हे हे नाशिकला त्यांचा छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक यांच्या संदर्भातला कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे. काल पहिला दिवस होता. जी मालिका असते ती 4 ते 5 दिवस चालते, कारण मोठा तो सेट वगैरे उभा
करावा लागतो। काल स्वतः भुजबळ साहेब त्यांच्याबरोबर होते। भुजबळ साहेब आज मीटिंगला म्हणून आले, त्यावेळेस त्यांनी जयंतरावांना पण अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं आणि भुजबळ साहेबांच्याकडे पण निरोप दिला की ती मालिका असल्यामुळं मला आता 4 ते 5 दिवस मालिकेचं पूर्णपणे कार्यक्रम संपेपर्यंत तिथून हलता येणार नाही, म्हणून ते आले नाही। त्याच्यातनं गैरसमज निर्माण करण्याचं काम कृपया कोणी करू नये। काय तारीख पे तारीख तो होने वाली है, तो त्यांचा अधिकार आहे। न्याय व्यवस्थेला आम्ही कोणी विचारू शकतो? आपल्या इथं त्यांना जो अधिकार आहे तो अधिकार ते वापरणार आणि आम्ही पण बघतोय सारख्या तारखा चालल्यात। जवळपास 6 महिने झाले तारखात चाललेलं, आता पुन्हा फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे। शेवटी वकिलाच्या मार्फत ती केस मांडणं हे काम शिवसेना करते आणि आपण हे सगळं पाहतोय। आता तिथं आपण काय करणार? तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना दिला गेलेला आहे कायद्याने, घटनेने, संविधानाने, सगळ्यांनी मिळून त्यांना दिला गेलेला। नागपूर आणि अमरावतीच्या संदर्भामध्ये काल एका पुस्तकाचं प्रकाशन ज्यांनी सुनील तटकरे साहेबांनी काही त्यांचे महत्त्वपूर्ण भाषणं ह्याचं एक पुस्तक तयार केलेलं आहे काही सहकाऱ्यांनी, तर त्याचं प्रकाशन होतं त्यावेळेस। आणि त्या घटना घडत असताना समोरचा सत्ताधारी पक्ष त्याच्यातनं एक वेगळं वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करत असतं आणि महत्त्वाचं महागाई आणि बेरोजगारीचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचा त्यांचा साधारण विचार असतो। अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि त्याच्यातनं आमचं पुढच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत। काल याच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर संध्याकाळी जयंतराव पाटलांनी चर्चा केलेली होती, परंतु आज साहेबांचं ऑपरेशन असल्यामुळे साहेब म्हणले की तुम्ही सगळेजण एकत्र बसा, तुम्ही चर्चा करा आणि मग नंतर ऑपरेशन झाल्यानंतर पवारसाहेब वेळ देतील त्यावेळेस त्याला फायनल अंतिम स्वरूप द्यायचं असं आमचं मीटिंगमध्ये ठरलं। कुठल्या पद्धतीनं? कुठली आंदोलन? का आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पहिल्यापासून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढं जाणारी पार्टी आहे। पुरोगामी विचार हा नेहमीच पवारसाहेबांनी जसं त्यांनी राजकीय जीवनाला सुरुवात केली तेव्हापासून यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा बाकीचे सगळे मान्यवर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या विचारांनीच आम्ही पुढं जाण्याचं काम करत असतो। आमच्या पक्षामध्ये सर्व जाती धर्माला न्याय मिळाला पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे, घटना, कायदा, नियमांनी देश आणि राज्य चाललं पाहिजे, अशा मताची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे। त्याच्यात सगळेच 18 पगड जाती येतात, 12 बलुते येतात, सगळेच येतात। त्याच्यामुळं ते जो काही बाऊ करतात त्याला काडीचा अर्थ नाही। आम्ही पण अनेक वर्ष राज्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिले आणि महाराष्ट्राने पण पाहिलेलं आहे की नेहमी साहेबांनी आजपर्यंत इथं महाविकास आघाडीचं सरकार असो, आघाडीचं सरकार असो, पवारसाहेब सेंट्रलमध्ये काम करत असो, ज्या वेळेस ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका अतिशय स्पष्टपणे जनतेच्या समोर ठेवण्याचं काम हे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत करण्यात येत आहे। आता ह्याच्याच कुठंतरी पोटात दुखत असेल कदाचित सत्ताधारी पक्षांच्या, म्हणून ते असा काहीतरी वेगळा अपप्रचार, गैरप्रचार करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत। त्याच्याशी आमचा दुरान्वय पण संबंध नाही, आम्ही आमची भूमिकेनंच पुढं जाणार। का आपल्या नागरिकांच्या मध्ये कुठल्याही बाबतीमध्ये जर चुकीचं घडलेलं असेल तर त्यांच्यावर ॲक्शन घेतली गेली पाहिजे, परंतु सत्ताधारी पक्षाचा आणि असणाऱ्या उगीचच विरोधकांना त्रास देण्याच्या करता
जर कुणाला तरी गोवण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर तो कुणीही सहन करणार नाही. तुम्हाला आठवत असेल मागं असंच आमचे सहकारी माजी मंत्री विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाडांच्यावर 2 गुन्हे तिथं दाखल केले गेलेले होते आणि त्याच्यातनं अतिशय त्रासून त्यांनी फार राजीनामा देण्याची भूमिका घेतलेली होती. परंतु नंतर पवार साहेबांनी त्यांना समजावून सांगितलं. मी भेटायला गेलो, जयंत पाटील साहेब भेटायला गेले आणि त्याच्यातून आम्ही मार्ग काढला. वास्तविक जर चुका असतील कुणाच्याही, माझी असू द्या नाहीतर इतर कुणाची असू द्या, त्याच्याबद्दल कारवाई करायला दुमत असायचं कुणाचंच कारण नाही. पण मुद्दाम उभाड रचून कुणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, XYZला उभं करून तू काहीतरी कुणाच्या तरी विरोधामध्ये केस दे आणि मग आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू, ही महाराष्ट्राची परंपरा नाही. आम्ही तर 99 ते 2014 आणि 2019 ते 2022 अशा प्रकारे जवळपास 15 आणि 17.5 वर्ष सरकारमध्ये काम करत होतो. आमच्याही काळामध्ये समोर विरोधी पक्ष होता, त्यावेळेस आम्ही अशा प्रकारचा प्रयत्न कदापिही केलेला नाही. त्यावेळी ह्या रस्त्याने जाण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर जनता हे सगळं बारकाईनं बघत असते आणि आम्ही हे सहन करणार नाही. जर जाणीवपूर्वक कुणाला गोवण्याचा प्रयत्न, अडकवण्याचा प्रयत्न, त्रास देण्याचा प्रयत्न, राजकीय आपले विरोधक आहेत म्हणून त्यांना संपवण्याचा प्रयत्न हा जर कोणी करू पाहत असेल तर हे महाराष्ट्र कदापिही सहन करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पण कदापि ते सहन करणार नाही. आज राष्ट्रवादीची बैठक झाली, बैठकीमध्ये अनेक नेते आले, परंतु अमोल कोल्हे मात्र या बैठकीत दिसले नाही. ऐक जरा ऐक. अमोल कोल्हे हे नाशिकला त्यांचा छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक यांच्या संदर्भातला कार्यक्रम त्या ठिकाणी चाललेला आहे. काल पहिला दिवस होता. जी मालिका असते ती 4 ते 5 दिवस चालते, कारण मोठा तो सेट वगैरे उभा करावा लागतो. काल स्वतः भुजबळसाहेब त्यांच्याबरोबर होते. भुजबळसाहेब आज मिटिंगला म्हणून आले, त्यावेळेस त्यांनी जयंतरावांना पण अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलं आणि भुजबळसाहेबांच्याकडे पण निरोप दिला की ती मालिका असल्यामुळं मला आता 4 ते 5 दिवस मालिकेचं पूर्णपणे कार्यक्रम संपेपर्यंत तिथून हलता येणार नाही, म्हणून ते आले नाही. त्याच्यातनं गैरसमज निर्माण करण्याचं काम कृपया कोणी करू नये. काय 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 तारीख पे तारीख तो होने वाली है, तो त्यांचा अधिकार आहे. न्यायव्यवस्थेला आम्ही कोणी विचारू शकतो? आपल्या इथं त्यांना जो अधिकार आहे तो अधिकार ते वापरणार. आणि आम्ही पण बघतोय सारख्या तारखा चालल्यात, जवळपास 6 महिने झाले तारखात चाललेलं. आता पुन्हा फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे. शेवटी वकिलाच्या मार्फत ती केस मांडणं हे काम शिवसेना करते आणि आपण हे सगळं पाहतोय. आता तिथं आपण काय करणार? तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना दिला गेलेला आहे. कायद्याने, घटनेने, संविधानाने सगळ्यांनी मिळून त्यांना दिला गेलेला. नागपूर आणि अमरावतीच्या संदर्भामध्ये काल एका पुस्तकाचं प्रकाशन ज्यांनी सुनील तटकरे साहेबांनी काही त्यांचे महत्त्वपूर्ण भाषणं ह्याचं एक पुस्तक तयार केलेलं आहे काही सहकाऱ्यांनी, तर त्याचं प्रकाशन होतं. त्यावेळेस सगळेजण मिळून सुभाष देसाई आणि काँग्रेस, राष्ट्रवादी असे बसणार होते. काल त्यांची चर्चा पण झाली, परंतु काही अडचणीमुळं काँग्रेसचे नेते येऊ शकले नाही. तर आज त्याच्याबद्दलची पुन्हा 4 वाजता बैठक आहे आणि त्याच्यातनं मग तिथं कुणाला ती महाविकास आघाडीच्या मध्ये जागा द्यायची ते ठरेल, तशा पद्धतीने जाहीर होईल. काय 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 तारीख पे तारीख सध्या जे सुरू आहे यामध्ये असं एकंदरीत पाहायला मिळतंय की 2024 विधानसभेच्या निवडणूक दरम्यानच हे सगळं निकाल लागतील, म्हणजे सरकार एकत्रित चाललं असं वाटतं. त्या संदर्भामध्ये आम्हाला कुठलाही बोलण्याचा अधिकार नाही. न्यायव्यवस्थेने एखादी तारीख कधी लावावी आणि त्याच्याबद्दल कधी निकाल द्यावा हा सर्वस्वी त्यांना अधिकार आहे.
आम्ही विनंती करू शकतो. आमची अपेक्षा आहे की याबद्दलचा लवकरात लवकर जो काही निर्णय कागदपत्र बघून त्यांना द्यायचा असेल तो त्यांनी द्यावा. बलात्काराची केस दाखल अशी देखील चर्चा सुरू आहे की विनय भंगानंतर बलात्काराची केस पण दाखल नाही, जर असं तुम्ही जर कुणावर म्हणजे एखाद्या व्यक्तीने कुणावर बलात्कार न करता केस जर दाखल जायची म्हणजे तरी मोगलाईच लागली. असं दुनियेत कधी घडत नाही. हे जर व्हायला लागलं तर ह्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये उठाव होईल. महाराष्ट्र काही शांत किंवा गप्प बसणार नाही. लोकांनाही कळतं की बाबा कशा पद्धतीनं गोवण्यात येतं आहे, काय करण्यात येतं आहे. आणि इतक्या खालच्या पातळीवर राज्याचं राजकारण जाणार असेल आणि सरकारी यंत्रणा ह्या गोष्टीचा वापर करणार असेल तर आम्हाला पण वेगवेगळ्या आयुधाचा वापर करता येईल. आम्ही पण त्या आयुधाचा वापर करू. आम्ही पण अशा प्रकारे अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्याच्या करता आम्ही काही मूग गिळून बसलेलो नाही आहे. मंत्री स्वतः त्या गाडीत होते जेव्हा तो व्हिडिओ जो व्हायरल झाला आव्हाड साहेबांबद्दलचा, तरी मुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादीकडून अजूनही क्रॉस प्रेशर तुम्ही बोलत नाही. अहो, सभागृहामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं. आपण ऐकलं नाही का की मुख्यमंत्री महोदय तुमच्या जवळ काही फुटाच्या अंतरावर सगळी सरकारी यंत्रणा पोलीस ऑफिसर सगळे तिथं असताना सगळ्या उभ्या महाराष्ट्राने आणि देशाने बघितलेलं आहे की त्या क्लिपमध्ये काय आहे. असं असताना देखील तुम्ही स्पष्ट भूमिका घेत नाही तर त्याच्या संदर्भामध्ये समर्पकपणे उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. याचा अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय हे आपण पण समजून घेतलं पाहिजे. सर जोमेटो का नेक्स्ट ऐड कुछ ऐसा है। सर इमेजिन कीजिए कि एक जवान लड़का है लेकिन कोमा में, इतने में डॉक्टर्स चल के आते हैं और कहते हैं हमने सारी कोशिशें कर ली, आई एम सॉरी। लेकिन सर माँ ने अभी तक हार नहीं मानी। माँ कहती है क्या आपने इसका फेवरेट पेनेरे भी था जोमेटो से ऑर्डर किया? और सर ये सुनते ही सर उसकी उंगली हिलने लगती है, सर उसका जी लपलपाने लगता है। खैर तो सर एंड में ना लोगों बड़ा रखना। ESAF, which operated as a microfinance institution, was among the first ones to receive a small finance bank license. As the banking sector is roaring, ESAF is in the process of refiling its draft IPO papers. We have with us K. Paul Thomas, MD and CEO of ESAF Small Finance Bank, to discuss the IPO plans and the road ahead. Welcome to the show, sir. Thank you. Mr. Thomas, my first question is, you are in the process of refiling the draft IPO papers. Can we expect a listing in the second half, or are you looking at 2024 for listing? We are in the process of refiling our papers with SEBI. So we are expecting to complete it by the second quarter of this next financial year. So that's a plan. Small finance banks are offering more attractive FD rates than universal banks. Wouldn't this put a pressure on the margins? There is an historical background. Most of the small finance banks were NBFC MFIs. So when we started, our liabilities were mostly from bank borrowings before we convert to a bank, and we had a pressure to refund. Close all our grandfather loans within 3 years. So when we started, we have offered a higher interest rate. But even then, that was below the rates. Even in case of Visa, we were borrowing from banks and other financial institutions. So that's number one. So then, if you see the last couple of years, that SFBs have reduced the FD rates. And when all the other universal banks have increased the rates, we have seen that. So the margins on the difference between universal bank rates and SFB's rates, and now that it has come down, it has narrowed down. And again, why we are able to afford this? Most of us have SMBs, especially in ISAF. Also, our asset class is mainly on microfinance, and it gives a higher margin. So margins are not
much affected because it is compared to the rates we were borrowing, it is less. That's why we were able to offer. But over a period of time, the rates have come down. Scheduled commercial banks have performed well in the first half. Yeah. What has been your performance like? What is the Yeah. credit growth like? And can it be sustained? Yeah, we also have performed reasonably well during the last 6 months. So, and we are confident of sustaining our growth in the coming months and coming years. We are very confident because we see a lot of market opportunity in front of us. Because considering the economic growth India is targeting, the rural and semi-urban areas play an important role, and but the credit outflow to these rural semi-urban areas is only less than 10%. And ISAP Bank, we have 70% of our bank branches are located in rural and semi-urban areas, and we have got a long experience in working with the customers from these regions. So we see a lot of the credit growth will happen in these markets, and our experience in working with these segments, rural artisans, weavers, farmers, micro entrepreneurs, all will give us an edge over other universal banks. Net profits were in triple digits. The growth of net profits was in triple digits last year. Can we see something similar in this year as well? One. Two, regarding credit growth, what has been your credit growth like? Because the system has grown at 18%. Yeah, so last couple of months we were focusing on our asset quality improvement. So we were also on the microfinance side. There is a new guidelines were to be implemented. So we have slowed down our credit growth during the last 9 months. Actually, we have grown only 10%. But in the last for this current quarter, we will definitely will be growing, and because the systems and everything is ready, and asset quality also improved a lot, so that we will be growing. On a profit side, we are expecting the previous years. Full recovery post pandemic, or are there segments which are still not taken off? Yeah, there are some segments actually. So we major 79% of our assets are today in the micro loan, and majority the fishermen community, the artisans, farmers, weavers. So some of them have some areas still have there are some issues, especially the cyclone affected. Again, it has impacted, but otherwise generally it has come back, and we are close to the pre-COVID levels. So by March we will be closer to the pre-COVID levels. Except a few areas, in all other places we are back to the collections are back to normal. Even the collection efficiencies are back to normal. Is that what you're saying? Yeah, back to normal, but not up to the pre-COVID level. Pre-COVID levels will take another 3 to 4 months. While you've expanded, you are still a niche segment player. Are there plans to enter into new geographies and diversify away from MFI loans? Yes, definitely. So when we started, we were 100%. Our assets were 100% microfinance. So today, if you check it is, we brought down to 79%. So the product diversification is happening. So we have introduced gold loan. It is 10% now, 10% of the book, and we have introduced agri loans. It is growing. MSME is growing. Mortgage and mobility loans, all we introduced during the last 5 years. We built teams, and so all this. So over another 3 years, the micro loan concentration will come down to 60%. So, but we will continue to serve the bottom of the pyramid segments. So without losing that focus, we will grow the other books. That's the plan. And on a geographical concentration also, when we started, we have presence only in 10 states. So today we are present in